भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आपल्यासोबत आहेत. आपण चर्चा करणार आहोत सध्या तरी कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने वातावरण निर्मिती सध्या झालेली आहे, काय पक्षाची भूमिका आहे, कारण मोठा दबाव जो आहे तो पार्टीवर ब्राह्मण समाजाकडून येतोय. खरं तर मी 2 दिवसापासून पुण्यामध्ये कसब्यामध्ये आहे, कुठेही असा वातावरण नाही, कुठेही दबाव नाही, कोणी असा उद्रेक केला नाही. उलट टिळक परिवाराच्या सर्व शैलजी टिळक, कुणाल टिळकचं मी आभार मानेल की त्यांनी स्वतः काल रासने यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला आणि हे सांगितलं की मुक्ताताईच्या काळात जेवढं काम केलं त्यापेक्षा जास्त काम करू आम्ही आणि रासनेनं निवडून आणू. त्यामुळं कुठेही त्या ठिकाणी असा वातावरण नाही आहे. उगीच विरोधी पक्ष हा बॅनरबाजी करून, बॅनर लावून ब्राह्मण समाजाबद्दल, टिळक परिवाराबद्दल त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर एक वातावरण तयार करताय. मला वाटतं असा कुठेही नाही आहे. हिंदू महासभेने पण उमेदवार देण्याचा निर्णय घेतलेला आहे. जर समजा तुम्ही म्हणत असेल विरोधी पक्ष नेते बॅनर लावत असेल, पण हिंदू महासभेने तर थेट उमेदवार देण्याचा विषय या ठिकाणी केलेला नाही. प्रत्येकाला निवडणूक लढाचा अधिकार आहे, त्याबद्दल मी काही बोलू शकणार नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, त्यामुळं त्याच्यात बोलणं काही. पण त्यांच्याशी काही बोलणं झालं? अजून माझं काही बोलणं झालं नाही. पण कुणाला लढवण्याकरता मी थांबू शकत नाही, बट जसा वेळ आला तर बोलू. कुठेतरी बापट कुटुंबांचं कुटुंबातून देखील उमेदवारीसाठी या ठिकाणी प्रयत्न होत होता अशी चर्चा जी आहे ती स्थानिक स्तरावर आहे. कुठेतरी त्यांची नाराजी देखील याला कारणीभूत आहे. मी काल बापट साहेबांना भेटून आलो, पाऊन तास बापट साहेबांचं होतो. काल बघितलं असेल माझं ट्विट. आपण बापट साहेबांनी 1 मिनिटात सांगितलं आमची कुणाची उमेदवारीची तयारी नव्हती, त्यांची प्रकृती काही चांगली नव्हती, नाही आहे, पण त्याचा चांगली झाली आहे, जे सुधारत आहे. त्यांनी काल मला स्पष्ट सांगितलं की मी 15 ते 20 VC घेऊन, व्हिडिओ कॉन्फरन्स घेऊन कसबा मतदारसंघातल्या संपूर्ण जनतेला मी त्या ठिकाणी रासनेला मतदान करा असं आव्हान करणार आहे. आघाडी किंवा काँग्रेसचं आव्हान असेल असं वाटतं? नाही, मला वाटतं की निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये जनता निर्णय घेत असतं आणि जनतेचा निर्णय आमच्या बाजूने येईल असं आम्हाला वाटतं. तुमचे गाववाले नागपूरवाले नाना अडचणीत आहेत सध्या? नाही, मी त्यांना अडचणीत आहे की ते चांगल्या याच्यात आहे मला काही माहिती नाही, त्यांच्याबद्दल काही आज बोलू शकणार नाही. ओके, थँक्यू.